नमस्कार मित्रांनो, आज आपल्यासोबत आहे हिंदाईची सेंट्रो एस्टा मॉडेल आहे. ही अशी काही चावी येते त्याची. आणि हा जरा गाडीतला इंटिरियरचा लुक असं काही हॉर्न येतं. इथं स्टेअरिंग माउंटेड कंट्रोल आहे. इथं आहे वॉल्यूम अप डाऊन म्यूट. इथं आहे फोनची कंट्रोल आहे तिथं. आणि हे इन्स्ट्रुमेंटल क्लस्टरचं आहे. तर गाडी जी आहे ती विश्वराजची आहे. तर आता विचारूया पुढील आपण विचारणारा प्रश्न विश्वराजलाच विचारू. विश्वराजचं पहिल्यांदा तर आपल्या चॅनलवर स्वागत आहे भावा तुझं. कसं म्हणजे ओनरशिप रिव्ह्यू. तर विश्वराजला आपण विचारूया, किती वर्ष झाली गाडीला? किती वर्ष झाली? 2 वर्ष पूर्ण झाले, हे 3रं वर्ष सुरू आहे. तर गाडीचं म्हणजे एक्सपिरियन्स कसा आहे, म्हणजे लोकांना घ्यायला सजेस्ट कराल का नाही कराल? जर का ओव्हरऑल चांगली आहे, पण जर का माझ्यासारखे जर का माणसं असतील खरं सांगायचं तर, म्हणजे हेवी ड्रायव्हर आहे का तुम्ही? नाही, हेवी ड्रायव्हर नाही, पर्सनॅलिटी म्हणजे जर का हट्टेकट्टे लोक असतील तर 2-3 फॅमिली असेल तर मी गाडी सांगन. जर का 4 वगैरे असेल तर सजेस्ट नाही करणार अजिबात, कारण जागा राहत नाही. कारण मी ज्या प्रकारे बसतो त्या प्रकारे सीट, ड्रायव्हर सीट साईडची जी आहे ती ॲडजस्ट केलेली आहे. तसं बसून चालवायला गेलं तर मागं अजिबात जागा राहत नाही. त्याच्यामुळे ही गाडी मी नाही म्हणजे सजेस्ट करेन. पण जर का तुमचे 2-3 जे असेल, नाही तर जे थोडे मीडियम साईजचे आहेत आपल्यातले इंडियन्स, तर त्या लोकांना मी बरोबर सजेस्ट करेन ही गाडी. बरं, म्हणजे बिल्ड क्वालिटी कशी वाटते तुम्हाला या गाडीची? चांगली आहे. एकदा इनोवावाल्याने पुढे टच केलं बंपरला, फक्त काही नाही, थोडं बंपरचा जो लॉक आहे तो निघाला आहे आणि फेंडरला हलकासा हे फुगलं आहे फेंडर. ते तुम्हाला रिव्ह्यूवर जे आहेत ते दाखवतीलच अभिजोशी. एवढंच होतं फक्त. मग 3 वर्ष झाली तुमच्या गाडीला. तर हे जे आहे म्हणजे डॅशबोर्ड वाचतो काय काय गाड्यांचा, काय गाड्यांची सीटचा म्हणजे जे बोल्ट असतात खाली, जे सीट फिक्स केलेले असतात तिथं, तर त्याचा काय आवाज? नाही, तसं काही झालंच नाही अजून, आवाज वगैरे आला नाही. कारण गाडीचं जे काम झालं आत्तापर्यंत सगळं शोरूममधून केलेलं आहे. सीट कवर टाकण्यापासून म्हणजे सगळं. फक्त जे सीट कवर आहेत ते मी शोरूममधून नाही टाकलेले आहेत, ते बाहेरून टाकलेले आहेत. उरलेलं गाडीतलं जे काही एवढा जरी स्क्रू लूज झाला तरी गाडी शोरूमलाच पाठवतो मी, जे काही असेल ते करायला. अच्छा, तर मग साऊंड क्वालिटी वगैरे कशी असते? म्हणजे 1 नंबर आहे. म्युझिक सिस्टीमचं म्हणजे तुम्ही बाहेरून प्रेफर कराल का टॉप मॉडेलच घ्यायचं प्रेफर कराल? म्युझिक सिस्टमसाठी फक्त म्हणतो. म्युझिक सिस्टमसाठी जर का फक्त म्हणलं तरी मी टॉप मॉडेलच जायला प्रेफर करेन. कारण टॉप मॉडेलला ते फक्त मी एक म्युझिक सिस्टम म्हणूनच नाही, फीचर्स पण जे आहेत ते वरती एक्स्ट्रा येतात. म्हणजे रिव्हर्स कॅमेरा वगैरे सगळं आहे. रिव्हर्स कॅमेरा वगैरे सगळं आहे. पण काही सिच्युएशन म्हणण्यापेक्षा 75% सिच्युएशन असे आहेत जिथे रिव्हर्स कॅमेराचा अजिबात उपयोग होत नाही. दाखवतो तुम्हाला, 1 मिनिट. क्वालिटी वगैरे चांगली आहे, सगळं नीट दिसतं आपल्याला मागचं. पण काय सिच्युएशन अशी आहेत जिथे याचा अजिबात उपयोग होत नाही. म्हणजे कसं काय, म्हणजे तुमचं म्हणजे काय अडचण कधी आली? काय अडचण मला 2-3दा आली आहे. पार्किंग मधून गाडी काढताना एकदा तो पलीकडचा जो आरसा आहे, ड्रायव्हर साईडचा जो आरसा आहे, तो आरसा एकदा कॅमेरामध्ये बघता टच झालेला आहे. अच्छा, म्हणजे इफेक्टिव्ह नाही? इफेक्टिव्ह आहे हो. कारण घरी दिदीकडं होंडा सिटी पण आहे, तर जेव्हा जिजू चालवत होते तेव्हा कॅमेरावर नाही म्हणले की त्याच्यापेक्षा ह्याचा कॅमेरा चांगला आहे. पण क्वालिटी वाईज क्वालिटी वाईज काही सिच्युएशन्स असे असतात की जिथे त्याचा उपयोग अजिबात होत नाही. बरं, रिअर कम्फर्ट बद्दल काय बोलू शकता? रिअर कम्फर्ट चांगला आहे. म्हणजे वॅगनार सोबत तुलना होती या गाडीची. तर मग तुम्ही का स्पेस वाईज वॅगनर सजेस्ट कराल का ही सेंट्रो सजेस्ट कराल? स्पेस वाईजचे तर मगाशीच सांगितलं. आणि मी स्वतः जर का तुम्ही म्हणलात तर पर्सनली तर अजून वॅगनर बघितली पण नाही, बसलो पण नाही त्याच्यात. मग बघितली नाहीये तुम्ही, ती जाऊ द्या. मग हीच का, म्हणजे तुम्ही हीच का प्रेफर केली गाडी स्वतःसाठी? ही गाडी प्रेफर करायचं आमचं गाडी घ्यायचं काय नक्की नव्हतं. पेपरमध्ये ॲड आली होती तेव्हा, गाडी आली होती म्हणून. म्हणजे गाडी आली होती म्हणून नाही, काहीतरी ऑफर सुरू होते म्हणून ॲड आली होती पेपरमध्ये. तेव्हा बजेट पण होतं आणि असं अचानक बसलं ठरलं होतं की गाडी घ्यायची. म्हणजे ट्रायल म्हणजे असं तुम्ही म्हणजे शिकण्यासाठी घेतली का, म्हणजे असं परमनंट घेतलेली? परमनंट घेतलेली. बरं, याच्यानंतर तर आता म्हणजे
ऑन रोड किती पडली तुम्हाला ही? ऑन रोड आम्हाला ही 650. 650. जर तुमच्याकडे 650 असतील तर तुम्ही कोणची उचलाल गाडी? हीच का कोणची ऑर्डर घेणार? नाही, मी 1-2 सेगमेंट अप करीन. एक सेगमेंट अप करीन डेफिनेटली. म्हणजे बजेट वाढवून सेगमेंट अप करणार तुम्ही? बजेट वाढून नाही, म्हणजे जरी मला एवढंच बजेटमध्ये टाटा अल्ट्राचं बेस रेंज जर मिळालं XE तरी ते घेईन मी. म्हणजे प्रीमियम हॅचबॅक कडे जाणार तुम्ही? म्हणजे एंट्री लेवल हॅचबॅक म्हणजे तुम्हाला इंटेरियर कोणाचा आवडला? हिचा का बघितलीच नाहीये तुम्ही गाडी दुसरी? व्हिडिओ मध्ये वगैरे बघितले मी वॅगनारचा, टियागोचा वगैरे इंटेरियर. अच्छा. पण प्रीमियमनेस जे एंट्री लेवल मध्ये आहे ह्याचं ड्युअल टोन असल्यामुळे ह्याच्यात वाटतो तो प्रीमियमनेस जो आहे तो. अच्छा, ठीक आहे. तर आता आपण जे आहे हे स्टेरिओ म्हणजे कंपनीतर्फे येतो. 7 इंचचा आहे काही भाऊ? 6.5 इंचची स्क्रीन येते. टच पॅनल आहे हा. तर आपण जे आहे ब्लूटूथनं कनेक्ट करून NCSचं गाणं हे करतोय, प्ले करून दाखवतोय तुम्हाला साऊंड क्वालिटीसाठी. जर तुम्हाला पंजाबी, हिंदी गाणे ऐकायचं असेल तर इंस्टाग्रामला फॉलो करा. ID इथं मेन्शन करेन मी. तर साऊंड सिस्टीम आत्ताच आपण ऐकली. तर भाऊ तुम्हाला म्हणजे गाडीचं हुंडाईच्या याच गाडीत नाही, म्हणजे मी जेवढे रिव्ह्यू बघितले हुंडाईच्या गाडीचे, एक प्रॉब्लेम कॉमन आहे. तो असा आहे की पुढेची स्पीकर क्वालिटी ती चांगली आहे, 1 नंबर आहे. मागची जे ती सोसो आहे. कधी जर का मी ट्रिपला वगैरे गेल्यावर मला मागं कान लावून बघायला लागतं की मागचे स्पीकर वाजायला लागलेत का नाही. अच्छा, म्हणजे स्पीकर क्वालिटी पुढं म्हणजे असं एक नंबर स्पीकर आहेत आणि मागच म्हणजे खराब आहे. म्हणजे खराबही म्हणता येत नाही, म्हणजे नुसतं वोकल येतात त्याच्यातून, बेस येत नाही काय. अच्छा, तर आत्तापर्यंत तुम्ही जास्तीत जास्त लॉंग ट्रिप यातून किती म्हणजे किलोमीटर वाईज कितीची मारलेली? ह्याच्यातून 2-3दा मारली होती पुण्याला जाऊन येऊन, जे की टोटल 500-550 किलोमीटरची काहीतरी ट्रिप होती. अच्छा, आणि बाकीचं म्हणजे 3दा पुण्याची ट्रिप झालेली. म्हणजे कम्फर्ट कसा वाटला मग? म्हणजे एवढं 500 किलोमीटरचं तुम्ही रनिंग केलेले, म्हणजे 250 किलोमीटर पुणे इथून आहेच आपल्याला. तर मग कसं म्हणजे तुम्हाला काय वाटलं? फील काय आला गाडीचा? कम्फर्ट चांगला गाडीचा, वाईट पण नाही म्हणता यायचा. पण खरं तर ह्याच्या आधी कसं इटिऑस मध्ये थोडं प्रवास केल्यामुळं टूर्सवाल्याचे ज्याचे आम्ही वापरत होतो थोडं हे वाटतंय. पण याचं हे इथे जे कुशनिंग दिलं ना यांनी टर्निंगला वगैरे, त्याच्यामुळे भारी कॉन्फिडन्स येतो की तुम्ही पडणार नाही, सीट तुम्हाला सोडणार नाही. बरं, टर्निंग वरून मला आता एक लक्षात आलं की जसा वॅगनरचा बॉडी रोल आहे, वॅगनर बरोबर ही गाडी कम्पेअर करते. म्हणजे लोक कम्पेअर करतात, सेगमेंट एकच आहे, टॉल बॉय डिझाईन आहे. तर मग बॉडी रोल काय आहे गाडीत? म्हणजे 1%? अच्छा, म्हणजे एकदम चिपकून चालते रस्त्याला? एकदम चिपकून चालते. 140 पर्यंत पळवली आहे गाडी. 140 पर्यंत पळवली आहे आणि ब्रेक मारला की जागच्या जागी थांबलेली आहे. युकिटीवर रस्त्यावर नाही झाली. म्हणजे ब्रेक क्वालिटी पण एक नंबर आहे म्हणायचं. क्वालिटी पण एक नंबर. ब्रेक कसं पुढे डिस्क मागे ड्रम आहे का? 4 डिस्क आहेत? नाही, पुढे डिस्क आणि मागे ड्रम आहेत. अच्छा, म्हणजे ब्रेक पण तुम्हाला म्हणजे काय प्रॉब्लेम नाही ब्रेक मध्ये? नाही. म्हणजे मला एक सांगा, ही जी लाईट दिलेली असं म्हणजे काय वाटत नाही की ती LED द्यायला पाहिजे होती, किंवा हॅलोजन जरी दिली तरी ही थोडी मागं इथं एक द्यायला पाहिजे होती, असं काय वाटतं का नाही तुम्हाला? 6.5 लाखामध्ये काय पाहिजे?
नाही ते ते आहे, आपले पण ते आहे. एक्सपेक्ट करतच ना माणूस आपण कंपनीकडून. करतो ते बरोबर, पण आता ठीक आहे, जे दिलंय ते ठीक आहे, हा चलो चल रहा है ना बस. कारण याचा कधी आम्ही जास्त उपयोगच नाही केला. अच्छा, जे म्हणजे काय ह्या लाईटचा जास्त उपयोगच नाही आहे तुम्हाला. नाही, जे काय आहे ते फक्त दरवाजा उघडल्यावर तेवढेच लागते, नाहीतर ते पण नाही. आणि त्याचा लाईट भरपूर लो आहे. एका दुसऱ्या जर का मला नाईटचा कुठला क्लिप मिळाली तर तुम्हाला शेअर करेन मी, तो प्लीज शेअर करा. अच्छा, ठीक आहे, ठीक आणि आहे. जर का ते पाहिजे असेल तर आम्ही फोनची टॉर्च लावून हुडकतो. हा, पण एक आहे बरं का, इथं जे आहे ना, ह्यांनी इथं लाईट दिली हुंडाईवाल्यांनी, त्याच्यामुळे ते चांगलं आहे की म्हणजे पिन वगैरे लावायची असेल तर हुडकत बसायला गरज नाही. अच्छा, आणि टॉप मॉडेल आहे याचा, बेस वेरियंट म्हणजे खालचे जे मॉडेल आहेत त्याला पण नाही आहेत. ऑक्सपोर्ट अजिबात नाही आहे ह्याला, ऑक्सफोर्ड नाही नाही. आहे. फक्त ब्लूटूथ कनेक्शन आहे. आणि ते पण फक्त 5 ब्लूटूथ होतात, कनेक्ट होतात. म्हणजे एक साथ 5 का, म्हणजे पूर्ण? नाही, एक साथ 5 नाही, सगळ्या मिळून 5. म्हणजे टोटल याची जी कनेक्टिंग कॅपॅसिटी, हां, कॅपॅसिटी आहे अच्छा. ती फक्त 5ची आहे. अच्छा, म्हणजे 5च्या वर होत नाहीत 5च्या वर होत कनेक्ट. नाहीत. ठीक आहे. आणि अजून एक गोष्ट, सगळ्यात भारी म्हणजे याला जे मागं 2 एसी दिलेत ना, त्याच्यामुळे कम्फर्ट तो वाढतो बरं का अजून मागं बसणाऱ्याचा. अच्छा, आणि बूट स्पेस म्हणला तर असं आहे की 2 मोठ्या ट्रॉली बॅग आरामात बसू शकते म्हणजे आडव्या. बूट स्पेस बर हा, बूट सुद्धा स्पेस तुम्हाला म्हणजे कॉम्प्रोमाइज करावं लागत नाही नाही, नाही. सॉरी, आडव्या म्हणतो, उभ्या. जर का मागचं पार्सल तर काढलं तर बरोबर उभ्या 2 जे आहेत मोठ्या ट्रॉली बॅग बसू शकतात. अच्छा, तर एअरबॅग किती? 2 एअरबॅग हा आहेत का? हा एक ड्रायव्हर साईड हा आणि एक पॅसेंजर साईड. हा. तर तर मारुतीचा आणि हम्म Hyundaiचा हम्म दरवाजाचा जो म्हणजे आवाज येतो हम्म थडकन, हम्म. ते म्हणजे तुम्हाला काय वाटतं, मारुती वर्सेस Hyundai? हुंड्याच्या थडचा आवाज जो आहे तो एक नंबर आहे. अजून पण तुम्हाला मी ऐकवू शकतो. अच्छा, मग मारुतीचा कसं आहे, म्हणजे मारुती मारुती वगैरे आहे का तुमच्याकडे काय? आहे, म्हणजे फॅमिलीमध्ये आहे गाडी मारुतीची. पण एक गोष्ट आहे बरं का मारुतीची, जर का तुम्ही ह्याचा दरवाजा उघडताना वगैरे आपल्याला सवय असते केवढ्या डिस्टन्समध्ये बरोबर हे होईल. ह्याचा जेवढं उघडून तुम्ही हे करू, आता इथं उघडलात तर फक्त इथं राहील, इथं उघडला तर इथं राहील. मारुतीचा तसा नाही आहे दरवाजा. मारुतीचा उघडला की पूर्ण एंडपर्यंत जाऊन मगच थांबतो तो, अच्छा, असं आधीमध्ये थांबत नाही. बरं, तुम्ही सेफ्टीचं म्हणजे सांगता इश्यू हम्म मारुतीचा, हम्म हिनं तर काय 2 स्टारच रेटिंग केलेली आहे एनकॅपच्या हा, ह्याच्यात. ह्याने जरी 2 स्टार एनकॅपमध्ये रेटिंग केलेली असेल की नाही, पहिली गोष्ट म्हणजे याला वॅगनार बरोबर लोक कम्पेअर करतात. त्याच्यामुळे ह्याच्यात जे आहे बॉडी रोल नसल्यामुळे मला जे आहे थोडं म्हणजे असं हे वाटतं, सेफ्टी वाटते. हायवेला जरी गाडी घेऊन गेलो, ॲक्सिडेंट जरी झाला की तरी थोडेफार ज्यात वाचण्याचे चान्सेस वाटतात त्या गाडीमध्ये, अच्छा, जे की वॅगनरमध्ये अजिबात वाटत नाहीत. आणि दुसरी गोष्ट, ह्याला जरी इनोवा टच करून गेली असेल तरी जास्ती काही हे झालं नाही. आणि एकदा ट्रकने पण टच केलं होतं, त्याला फक्त थोडं स्क्रॅच आला होता गाडीला, बाकीचं काहीही झालं नव्हतं. अच्छा, ठीक आहे. म्हणजे तुम्ही असं म्हणजे फॅमिलीसाठी घेतलेली आहे गाडी, हा फॅमिली पर्पजसाठी. हा, तर फॅमिली पर्पजसाठी पण म्हणू शकता. आणि कसं आहे, मी आत्ता स्वतः पण शिकायला लागलो गाडी, अच्छा, तर ते दोन्ही गोष्टी आहेत. ठीक आहे. हम्म, म्हणजे तुम्हाला असं मी एक आत्ता बघण्यात माझ्या एक लक्षात आलं, हम्म, की हे जे हे हेडरेस्ट जे आहेत, हम्म. ते ॲडजस्टेबल द्यायला पाहिजे होते असं मला तर वाटतंय. तुमचं काय म्हणजे याच्यात? ऍडजस्टेबल जे द्यायला पाहिजे होते, म्हणजे कमीत कमी पुढे तर द्यायला पाहिजे होते. अच्छा, मागं भले ना कसं ना, मागचे बघा तुम्ही केवढे लहान आहेत, म्हणजे फक्त सॉरी बरोबर फक्त 2 पोरच बसू शकतात मागं जे आहे. अच्छा. मोठे जर का कोण बसायला गेले तर बसतात नाही नीट गाडीमध्ये कम्फर्टेबली. बरं, जे हे गिअर स्टिक जे आहे, म्हणजे गिअर नॉबीचा, ते जरा जास्त असं बेसिक बेसिक असं वाटतो. तर काय याच्याबद्दल तुमचं म्हणणं काय आहे? म्हणजे गिअर स्मूथ आहेत, पण जे लुक जे आहे, पुन्हा हे पॉवर विंडोचं वगैरे, ते जर असं इथं दरवाज्यात दिलं असतं तर बरं वाटलं असतं. तर ह्याच्याविषयी काय मत आहे? पॉवर विंडोचं जे बोलता तर तुम्ही अगदी खरं आहे. पॉवर विंडोज दरवाजातच पाहिजे, कारण आपल्याला सवय असते तिथं हे करायची. ज्याला सवय नाही, नवीन ड्रायव्हर जे आहेत, म्हणजे आपण ड्रायव्हर वगैरे घेऊन गेलो एखाद दुसरं, त्याला सवय नसती, तो सतत इथंच हात घालतो. नंतर त्याच्या लक्षात की अरे नाही इकडे, मग तसं व्हायला नको होतं, तिकडेच बरं होतं. या जुन्या स्कॉर्पिओ सारखे किंवा आत्ताची जी बोलेरो कट बोलेरो त्याच्यासारखे दिलेत मध्येच पॉवर विंडो. तर आत्तापर्यंत मायलेज किती काढलाय तुम्ही? 20.
20 म्हणजे हायवेला का? 19-20 हायवे. हायवे 19-20चा मायलेज काढलाय. अच्छा, म्हणजे मीच नाही काढलाय, म्हणजे ड्रायव्हरनी टँक टू वगैरे. टँक काढलाय का MID मधून? टँक टू टँक नाही, MID वरनं काढलाय, कारण हुंडायचे आणि कियाचे जे MID आहेत ते बरोबरच मायलेज सांगतात. अच्छा, तर पूर्ण 3 वर्षात किती हजार किलोमीटर म्हणजे रनिंग किती केली तुम्ही? 12,500 वगैरे झालं असेल, 11,500. अच्छा, आपण इथंही बघू शकता. हां, 12,500 किलोमीटर रनिंग झालेली आहे. अच्छा, तर अजून काय म्हणजे पॉझिटिव्ह तर सांगितले तुम्ही. निगेटिव्ह काय काय आहेत गाडीच्या? आतापर्यंत जर का निगेटिव्ह म्हणलं तर ते हॉर्न थोडी म्हणू शकता तुम्ही, पण बिल्ड क्वालिटी मात्र थोडीशी इम्प्रूव्ह व्हायला पाहिजे होती, कारण ही हुंडा पण मारुतीसारखंच काम करायला लागली आहे, साध्या सोप्या भाषेत सांगायचं तर. आणि अजून एखादा जर का निगेटिव्ह म्हणाला तर हेडरेस्टचा एक तेवढाच. अच्छा, आणि कम्फर्ट म्हणजे एवढंच निगेटिव्ह. त्यामध्ये सगळ्यात मोठं म्हणलं तर बिल्ड क्वालिटी आणि कम्फर्ट जरी आपण नाही कन्सिडर केला तरी चालेल, पण बिल्ड क्वालिटी तो कन्सिडर करायलाच पाहिजे. अच्छा, क्योंकि म्हणजे जान है तो जहान है भाई. हो, ती तर आहेच. तर इंजिन नॉईस 0 आहे गाडीमध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे 1.1 cc जरी इंजिन असलं, पण जे पिकअप परफॉर्मन्स वगैरे जे आहे, गाडी जे उठते ना असं चटकन, ते भरपूर भारी आहे. अच्छा, तर आपण बघून घेऊयात एकदा इंजिन नॉईस बघू गाडीचा. ती न्यूट्रल केली तर इतका काय आवाज येतो गाडीचा आतमध्ये, म्हणजे आवाज तर काही येतच नाही आहे. ACचा पण परफॉर्मन्स आहे मस्त, ACचा पण परफॉर्मन्स. ब्लोअर पण जास्त आवाज करतात असं वाटत नाही का? आवाज करतात, ब्लोअर भरपूर आवाज करत. पण एक गोष्ट आहे, जसं की आता गाडी थोडं सर्व्हिसिंगला आली आहे, सुरू वगैरे करताना त्याच्यामुळे थोडं स्टेअरिंगवरती व्हायब्रेशन जाणवतात. अच्छा, हां, थोडेसे म्हणजे गिअर नॉबवर नाही आहेत तेवढे स्टेअरिंगवर व्हायब्रेशन आहे. अच्छा, न कळत तसे जाणवतात. स्टेअरिंग म्हणजे कसं तुम्हाला हार्ड वाटतंय का सॉफ्ट वाटतंय? कारण बाहेर लाईट आहे. मी तर आतापर्यंत चालवल्यात जेवढ्या तेवढ्या मी तर नॉर्मल स्टेअरिंगवाल्या चालवल्यात गाड्या. 2-3 चालवल्यात काय ते. तर पॉवर स्टेअरिंगचं मला काही एवढं नॉलेज नाही. तर तुम्हाला काय वाटतं इतर गाडीपेक्षा ह्या गाडीचं? आहे पॉवर स्टेअरिंग आहे, चांगली आहे सगळी गोष्ट, पण काय ना, एवढं लाईट आहे ना, कधी कधी भीती वाटते असं स्टेअरिंग. म्हणजे आता गल्लीतनं काढताना वगैरे कधी कधी असं वाटतं एवढं लाईट आहे, फिरवताना कधी तुटल का कायची भीती वाटते. अच्छा, तुटणार तर नाही, पण ते एक्स्ट्रा लाईट आहे त्याच्यामुळे हे वाटतंय. पण हाय स्पीडला तेवढंच कॉन्फिडन्स पण देतं हेच स्टेअरिंग. आणि अच्छा, तर सारखं हार्ड होऊन जातं हायवेवर. जर का 100-120 जरी 80 जरी क्रॉस केली की नाही गाडीचं, तरी पण जे आहे स्टेअरिंग हार्ड होत जातं. ठीक आहे. तर असा काही भावाचा एक्सपिरियन्स होता. व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. भेटूया असंच पुढील एका रिव्ह्यूशिप व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.